आज मी चटपटीत वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते दाखवणार आहे। कमी वेळामध्ये अगदी झटपट हे वांग्याचं भरीत बनवून होतं। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर पहिले इथे मी हे वांगे भाजून घेते। वांग्याला चांगलासं तेल लावायचं आहे। तेल लावल्यामुळे याची साल पटकन निघते आणि वांग्याला चांगलासं टेस्ट येतो। त्यामुळे आपल्याला हे वांगे भाजण्याच्या आधी वांग्याला तेल लावायचं आहे। आता आपण हे गॅसवरती ठेवूयात आणि याला चांगलंसं आपण हे वांग भाजून घेऊयात। वांग चांगलंसं सर्व बाजूने भाजलं गेलं पाहिजे। वांग्याची साल काळी पडली की लगेचच बाजू पलटायची, नाहीतर हे वांगे जास्त वेळ असं भाजलं गेलं तर वांगे करपतात आणि याची चवही बिघडते। तर इथे हे वांग सर्व बाजूने चांगलं असं भाजून घेतलेले आहे। आता हे वांग एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि यावरती एक झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे वांग्याचे साल पटकन निघतात। आता हे बाजूला ठेवूयात आणि बाकीचे वांगे भाजून घेऊयात। तुम्हाला हवं असेल तर भरीचं वांग वापरलं तरीही चालेल। तर इथे मी हे साधे वांगे वापरलेले असल्यामुळे 3 ते 4 मीडियम साईजचे वांगे भाजून घेणार आहे। वांग्याला चांगलंसं तेल लावायचं आहे आणि नंतर हे गॅसवरती सर्व बाजूने व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे। जास्त वेळही भाजायचं नाही, नाहीतर हे वांगे करपतात। तर इथे हे सर्व वांगे भाजून झालेले आहेत। यावरती झाकण ठेवून या वांग्यांना थोड्या वेळ थंड होऊ देऊयात। तर इथे हे वांगे थंड झालेले आहेत। तर आता आपण याची साल काढून घेऊयात। तर इथे तुम्ही बघू शकता याची साल अगदी सहजरित्या निघत आहे। तर इथे हे साल काढून झालेली आहे। तर वांग्याचा देठ काढून टाकूयात आणि याचे आता आपण काप करून घेऊयात। वांग्यांना चांगलं असं बघून कट करून घ्यायचं आहे। वांगे चिरून झालेले आहेत। तर आता आपण चाकूच्या साहाय्याने या वांग्यांना मॅश करून घेऊयात। चांगलं असं याचं गर बनवून घ्यायचं आहे। तर इथे हे वांगे चांगले असे मॅश करून झालेले आहेत। आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि यासाठी फोडणी तयार करून घेऊयात। गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि यामध्ये 1 चमचाभर तेल घालूयात। तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात। मोहरी घालताना कधीही तेल गरम असायला पाहिजे। मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे घालूयात। जिरे हे थोड्या वेळ चांगले असे परतून घेऊयात। आता यामध्ये हिंग घालूयात। 1 चमचाभर यामध्ये लसूण घालायचं आहे। लसूण हे ओबड-धोबड कुटून घेतले आहे आणि हिरव्या मिरच्या आणि हे थोड्या वेळ आपण आता परतून घेऊयात। तर इथे हे लसूण परतून झालेलं आहे। आता यामध्ये शेवटला थोडंसं हळद घालूयात आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात। आता हे गरम गरम फोडणी आपण जे वांग्याचं गर बनवलेलं आहे त्यावरती घालूयात। आता यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घालूयात आणि हे फोडणी आता या वांग्यांमध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये आपण कांदा घालूयात। तर इथे मी 1 कांदा मीडियम साईजचा बारीक चिरून घेतले आहे, हे यामध्ये घालूयात आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेऊयात। आणि यामध्ये चवीनुसार मीठही घालायचं आहे। तर इथे हे झटपट असं वांग्याचं भरीत तयार आहे। तर इथे हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे। चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सर्व करा। अशा प्रकारे केलेलं भरीत चवीला खूप छान लागतं। नक्की करून पहा।
चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.